काय आहे ते? याच्यामध्ये आणखीन दुसरी स्टँडिंग लाईन ओळख. काय आहे ते? हां, आणखीन कुठं आहे स्टँडिंग लाईन? कोण? हां, त्याच्यात काय आहे? स्टँडिंग लाईन. याच्यामध्ये आणखी स्टँडिंग लाईन कुठे आहे? कुठे आहे? व्हेरी गुड. काय आहे ते? जोरात बोल. हां, स्टँडिंग लाईनला मराठीत काय म्हणतात? उभी रेष. हां, स्टँडिंग लाईन म्हण. स्टँडिंग लाईन म्हण. हां, आता इथे काढ. काय आहे ते? स्टँडिंग लाईन. काढा काढा काढा. व्हेरी गुड.